हॅलो स्टुडंट्स, कालच्या लेक्चर्समध्ये आपण काही इनिशियल्स पॉईंट कव्हर अप केले होते. त्यामध्ये आपण PCR टेक्निक बघितला, त्याच्यानंतर रिस्ट्रिक्शन एन्झाईम्स बघितलं होतं. आता जो नेक्स्ट पॉईंट आहे दॅट इज द सेकंड टाईप, दॅट इज कॉल्ड ॲज क्लोनिंग वेक्टर, दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज व्हेकल टेन. व्हेकल म्हणजे काय असेल की एक आपण कसं ट्रान्सपोर्टेशनसाठी वापरलं ते एका प्लेसवरून दुसऱ्या प्लेस जाण्यासाठी. That time the cloning is also useful for transferring the desired genes. काय म्हणतो आपण त्यांना? डिझायर जीन्स. डिझायर जीन्स म्हणजे काय आवश्यक असेल तो जीन्स आपण याच्यामध्ये इन्सर्ट करायचा आणि पुढे त्याच्या नंबर ऑफ कॉपीज तयार करायच्या. तर क्लोनिंग वेक्टर्समध्ये काय असेल ते आपण बघू. द कॅरेक्टरिस्टिक्स property of cloning vector for rDNA technology. A good vector should have ability to independent replications so that as the vector replicate through ORI gene and large number of copies the DNA insert will be formed. ओके, आता याच्यामध्ये काय असणं आवश्यक आहे? याच्यामध्ये ॲबिलिटी असली पाहिजे, त्या वेक्टरमध्ये अशी ॲबिलिटी असली पाहिजे की ते स्वतः इंडिपेंडेंटली ते रेप्लिकेट झाले पाहिजे. रेप्लिकेट म्हणजे काय? रेप्लिका मीन्स कॉपी. ओके, रेप्लिका मीन्स कॉपी म्हणजे त्याच्या नंबर ऑफ कॉपीज तयार झाल्या पाहिजे आणि ते कशा झाल्या पाहिजे? इंडिपेंडेंटली. आणि त्या कशा असेल? हा जो वेक्टर असेल रेप्लिकेट झाल्यानंतर म्हणजे ओरिजिनल जो जीन्स असेल, ओरिजिन ऑफ अ जीन्स असेल, हा ओरिजिन ऑफ अ जीन्सचे आपण नंबर ऑफ कॉपीज तयार करू शकले पाहिजे. सेकंड कॅरेक्टर जर आपण बघितलं, वेक्टर शुड बी ॲबल टू इझिली इंट्रोड्यूस इन टू द होस्ट सेल. आता हा जर समजा वेक्टर असेल, एखादा वेक्टर समजा हा वेक्टर्स असेल तर, आणि ही जर होस्ट सेल असेल तर याच्यामध्ये हा इझिली इंट्रोड्यूस झाला पाहिजे. म्हणजे आपण त्याला जर इंटर केलं किंवा इन्सर्ट केलं तर हा इझिली इन्सर्ट झाला पाहिजे. इझिली इंट्रोड्यूस इन टू द होस्ट सेल. थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स, वेक्टर शुड हॅव द मार्कर जीन्स फॉर द अँटीबायोटिक रेजिस्टन्स. आता यांच्यामध्ये एक मार्कर जीन्स असतील की स्पेसिफिक मार्कर जीन्स असतात, ते आपण पुढे बघू. तर त्यांच्यामध्ये एक मार्कर जीन्स असले पाहिजे आणि ते रेजिस्टन्स असले पाहिजे अँटीबायोटिक्सला. चौथा कॅरेक्टर बघा, अ वेक्टर मस्ट कंटेन युनिक क्लिवेज साईट इन वन ऑफ द मार्कर जीन्स फॉर द रिस्ट्रिक्शन एन्झाईम. त्यांना अशी एक युनिक क्लिवेज साईट असणं आवश्यक आहे. का आवश्यक आहे? जेव्हाही आपण समजा एखादा डिझायर जीन्स इंट्रोड्यूस करणार तेव्हा तो इझिली क्लीव झाला पाहिजे. क्लिवेज म्हणजे काय? दॅट क्लीव मीन्स टू कट. ओके, टू कट, त्याला इझिली कट झाला पाहिजे. आणि तो कशाच्या माध्यमातून कट करतो आपण? विथ द हेल्प ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 5, इट शुड हॅव ॲटलीस्ट सुटेबल कंट्रोल एलिमेंट्स लाईक प्रमोटर्स, ऑपरेटर, रायबोझोमल बाइंडिंग साईट ETC. प्रमोटर्स म्हणजे काय? ते काय असतील? त्यांना समजा जी जर चेन असेल तर याला हा प्रमोट करून याच्यावरती तो मूव्ह झाला पाहिजे. ऑपरेटर म्हणजे काय? तो स्वतः एखादी जर आपण कंपोनंट याच्यामध्ये ॲड केला तर ते ऑपरेट झालं पाहिजे. आणि रायबोझोमल बाइंडिंग साईट म्हणजे याच्यावरती हे रायबोझोमसुद्धा काय झाले पाहिजे? बाइंड झाले पाहिजे. तर हा असा एक प्रॉपर असणं आवश्यक आहे. द plasmid obtained naturally do not possesses all the characteristics, hence they are constructed by the inserting genes for the antibiotic resistance. आता ही जर 5 आपण कॅरेक्टरिस्टिक जर बघितले तर हे प्रत्येकामध्ये भेटेल असं नाही. म्हणून काय करावं लागेल? ते त्यांना असं कन्स्ट्रक्ट करावं लागतं, त्यांना अशी काही डेव्हलपमेंट करावी लागते. त्यांच्यामध्ये आपण काय करतो? मग जे काही डिझायर जीन असतील त्यांना आपण इन्सर्ट करतो. मग त्यातले काही एक्झाम्पल दिले. PBBR 322, PBBR 320, PACYC 177 are the constructed plasmids. PB 322 is mostly used in a rDNA technology, that is the recombinant DNA technology. Next, that is the plasmid. तर प्लाझमिड कसा असला पाहिजे ते आपण बघू. द प्लाझमिड most commonly used in a rDNA, okay, rDNA or recombinant DNA technology are those replicate in a E. coli. इशर्शिया कोलाई मध्ये, हे E. coli म्हणजेच काय? इशर्शिया कोलाई मध्ये ते रेप्लिकेट झाले पाहिजे, त्यांच्या कॉपीज, नंबर ऑफ कॉपीज तयार झाले पाहिजे. त्यानंतर इन्व्हेस्टिगेटर हॅव बीन इंजिनियर्ड दिस प्लास्मिड टू ऑप्टिमाइज देअर यूज ॲज अ वेक्टर इन अ DNA क्लोनिंग. जे काही इन्व्हेस्टिगेटर असतील किंवा रिसर्चर असतील त्यांनी काय केलं पाहिजे? हा जो प्लास्मिड असेल हा ऑप्टिमाइज म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला यूज झाला पाहिजे असा तो वेक्टर असणं आवश्यक आहे. तर इथे काही हा
दिलेला आहे, प्लास्मिडचा स्ट्रक्चर दिलं आहे बघा. रिजन इन टू विच द फॉरेन DNA कॅन बी इन्सर्ड. आणि हे ओरिजिन ऑफ द साईट असेल की इथून हे सुरू होईल. आणि हे एक MPPR असेल, त्याच्या नंबर हे नंबर ऑफ दिलेले आहे, स्ट्रक्चर जीनचे स्ट्रक्चर दिलेले आहे बघा. ड्रग्स त्या दिलेले आहेत. रेप्लिकेशन ओरिजिन असेल आणि हे काय नंबर ऑफ जीन्स असतील की जे आपण आयडेंटिफाय करू शकतो, त्यांना म्हणतो आपण पॉलिलिंगर्स. ओके. त्यानंतर नेक्स्ट बघा, हा पॉईंट बघू आपण आता. प्लास्मिड वेक्टर फॉर द प्लांट्स. प्लास्मिड वेक्टर फॉर द प्लांट्स. आता याआधी आपण ही एक पूर्ण स्ट्रक्चर स्टडी करू आणि याच्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल प्लांट्सवरती कसे प्लास्मिड होतात ते. अँड इम्पॉर्टंट वेक्टर्स for carrying new DNA into the many type of plants is a plasmid which is found agrobacterium tumefacium. आता हा शब्द नेहमी लक्षात ठेवा की हा agrobacterium tumefacium जे असेल याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळेस नंबर ऑफ रिसर्च या प्लांट्समध्ये केलेले जातात. These bacterium live in a soil and cause a plant disease called as crown gall. crown gall, crown म्हणजे काय? मुकुट जो असतो त्याला म्हणतो आपण क्राउन. विच इज कॅरेक्टराइज बाय द प्रेझन्स ऑफ ओव्हरग्रोथ ऑर ट्युमर इन द प्लांट्स. ट्युमर काय असेल, अशी गाठ तयार होते गॉल्स वगैरे, क्राउन गॉल्सच्या मधील. आणि ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमेफॅसियन कंटेन अ प्लास्मिड कॉल ॲज TI प्लास्मिड. ओके, याला काय म्हणतो आपण TI म्हणजे काय, ट्युमर इंड्युसिंग प्लास्मिड. तर ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमेफॅसियम कंटेनिंग प्लास्मिड कॉल ॲज TI प्लास्मिड, ट्युमर इंड्युसिंग, म्हणून त्यांना आपण म्हणतो TI. दिस T and this one is I. The TI plasmid contain a transpons called tDNA which insert a copy of its into the chromosome of infected plant cells. आता हे काही पॉइंट्स आहेत, हे पॉइंट्स आपण जर बघितले तर वेक्टर काय करेल, DNA ला कॅरी केला जातो. आणि हा आपण बघतो की क्राउन गॉल नावाचा डिसीज असेल तो सुद्धा आपण त्याच्यावरती ओव्हरग्रोथ होते, ते प्लांटच्या सेलची काय होईल, ओव्हरग्रोथ होते आणि तिथे एक ट्युमर तयार होते, गाठ तयार होते. आणि त्यामध्ये जो प्लास्मिड असेल त्याला म्हणतो आपण TI प्लास्मिड फॉर द ट्युमर इंड्युसिंग. आणि द ट्रान्सपॉन्स म्हणजे केलं जातं दॅट इज कॉल्ड ॲज tDNA विच इन्सर्ट द कॉपी ऑफ इटसेल्फ इन टू द क्रोमोझोम. म्हणजे काय, ते क्रोमोझोमला आपण इन्सर्ट करू शकतो आणि ते इन्फेक्टेड प्लांटला बघू शकतो. द ट्रान्सपॉन्स विथ द न्यू DNA कॅन बी स्टील इन्सर्ट इन टू द होस्ट सेल क्रोमोझोम्स. अ प्लांट सेल कंटेनिंग दिस DNA can then be grown in a culture or induced to form a new transgenic plants. आता इथे बघा हे जे प्लांट असेल हे दिलेले बघा, ॲग्रोबॅक्टेरियम त्याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, हा काय असेल, हा ट्युमर फॉर्म झालेला आहे. इथे बघा ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमरफॅसियम, त्याच्यामध्ये काय असेल TI प्लास्मिड दॅट इज ट्युमर इंड्युसिंग, ज्याला आपण म्हणतो ट्युमर इंड्युसिंग प्लास्मिड असेल. हा tDNA असेल दॅट इज ट्रान्सपॉन्स आणि हा रिस्ट्रिक्शन साईट असेल. आता याच्यानंतर काय होईल बघा, पहिली स्टेप बघा काय असेल, हा जो DNA असेल ज्याच्यामध्ये आपला डिझायर जीन्स ट्रेड करायचा आहे, हा डिझायर जीन्स आपण याच्यामध्ये इन्सर्ट करू शकतो. मग हा काय करावा लागेल, हा जो प्लास्मिड असेल याला कट करावा लागेल, याला इथून कट करावं लागेल. कट केल्यानंतर काय होईल, हा जो डिझायर जीन्स असेल हा याच्यामध्ये इन्सर्ट केला जाईल. आणि ही जी कटिंग असेल इट इज विथ द हेल्प ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. इट इज द विथ द हेल्प ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. बघा इथे दिले, रिस्ट्रिक्शन एन्झाईमच्या मदतीने हा कट केला जाईल. आणि ह्या जॉईंट करण्याचं काम जे असेल दॅट इज द DNA लायगेज. याला आपण ग्लू म्हणतो, अजून काय म्हणतो, ग्लू सारखं वर्क करतो, चिपकवण्यासाठी वापर केला जातो. नंतर हा जो DNA असेल हा न्यूली फॉर्म रिकॉम्बिनेंट DNA विथ TI प्लास्मिड विथ डिझायर जीन्स, हा काय केला जाईल, इंट्रोड्यूस केला जाईल कशामध्ये, दिस द प्लांट सेल्समध्ये. आणि ह्या प्लांट सेल्समध्ये काय होईल, मग त्याची ग्रोथ होईल आणि ग्रोथ झाल्यानंतर तो कॅरी केला जाईल. आणि हा काय असेल, एक न्यू ट्रेड्स तयार होईल प्लांटचा. दे आर शोईंग विदाउट ट्युमर, याच्यामध्ये ट्युमर ही नसेल. इथे ट्युमर असेल तर हे असं आपण करलं जाईल की त्याला ट्युमर आपण काढलं जाईल. बघा, इंडक्शन ऑफ गॉल क्राउन गॉल ऑन द वुंडेड स्टेम इंड्यूस्ड बाय द वाईल्ड टाईप ऑफ व्हायरुलंट ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमोफॅसियम. आणि हे स्कीमॅटिक प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे आपण की हा कसा याच्यामध्ये हे वेक्टर्स काढले जातात. तर इथे काय बघा, ॲग्रोबॅक्टेरियमचा आपण काय बघतो, एक वेळेस तुम्हाला परत सांगतो काय असेल, त्याचा TI प्लास्मिड जो असेल आपण रिमूव्ह करतो, बरोबर. तर थोडासा पार्ट इथला रिमूव्ह केला जाईल हा त्याच्यानंतर जो काय डिझायर जीन्स असेल हा डिझायर जीन्स काय होईल इथे इंट्रोड्यूस करतो आपण. आणि तो काय तयार होईल, मग हा डिझायर जीन असेल दॅट इज द ओपन वेक्टर्स. आणि याला काय केलं जाईल,
हा डिझायर जीन्सने इथे काय केलं जाईल, हे बाइंडिंग केली जाईल. आता हा जो कट असेल, हा कट कशाच्या मदतीने केला जाईल, रिस्ट्रिक्शन एन्झाईमच्या मदतीने. हा एक प्रॉपर असेल. जर समजा तुम्ही या प्रकारे जर त्याला कट केला तर तोच रिस्ट्रिक्शन एन्झाईम कटिंगसाठी आपण डिझायर जीनच्या पण वापरतो. म्हणजे काय असेल, त्यांची एक प्रॉपर लिंकेज होईल आणि ही जी DNA फ्रॅगमेंट असतील डिझायर जीनचा, हा सुद्धा त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केला जातो आणि DNA लायगेजच्या मदतीने आपण त्याला काय करतो, क्लोज करतो. आणि हा जो प्लास्मिड असेल मग आपण काय करतो, प्लांट सेलमध्ये इंट्रोड्यूस करतो. त्याच्या नंबर ऑफ कॉपीज तयार केल्या जाईल आणि जो तयार होणारा DNA असेल किंवा जनरेशन प्लांट असेल ते कसं असेल, विदाऊट ट्युमर असेल. आता ह्या जे आपण एक व्हिडिओज बघू म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये क्लेरिफाय होईल काय असेल. One naturally occurring mechanism of gene transfer to plants is via the plant pathogen Agrobacterium tumefaciens. This bacterium transfers some DNA referred to as tDNA from a plasmid called the TI plasmid. The tDNA is incorporated into the plant genome, and the expression of the genes within the tDNA causes the formation of a tumor on the plant. Researchers have genetically altered the TI plasmid so that the genes causing tumor formation have been eliminated, but the tDNA is still transferred to plant cells. If a gene of interest is inserted into the tDNA, it will also be transferred to a plant cell. The recombinant TI plasmid is then transferred into an agrobacterium cell lacking a plasmid, generating a bacterial cell containing the recombinant TI plasmid. This bacterium can then attach to a plant cell to begin the process of gene transfer into the chromosome of the plant cell. The tDNA is replicated within Agrobacterium tumefaciens, and only a copy of the tDNA is transferred to the plant cell. The recombinant tDNA is incorporated into a plant chromosome. Using the appropriate growth hormones, this cell may continue to divide and thereby generate an entire plant that carries the gene of interest. In this way, it is possible to produce a transgenic plant that carries a cloned gene. Unnaturally या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की जो काय जीन्स असेल, हा जो जीन्स असेल हा कसा ट्रान्सफर केला जातो इथे आपण ग्राफिकली दाखवलेलं आहे बघा. आणि इथे काय असेल, हा जो TI असेल हा याच्यामध्ये इंट्रोड्यूस करून आपण हा एक नवीन प्लॅट असा डेव्हलप केला जातो. एक सिम्पल वे आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की मेथडॉलॉजी फॉर RDNA टेक्नॉलॉजी और रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. आता ही जी RDNA टेक्नॉलॉजीमध्ये असेल त्याच्यामध्ये नंबर ऑफ स्टेप्स आहेत. त्या नंबर ऑफ स्टेप्स कशा असतील ते आपण बघू वन बाय वन. फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज द आयसोलेशन ऑफ DNA जीन फ्रॉम द डोनर ऑर्गॅनिझम. Second, insertion of desired foreign gene into the cloning vectors, vehicle DNA. Third one, the transfer of rDNA into the suitable component host or cloning organism. Fourth one, selection of the transport host cell. Fifth one, multiplication of transport host cell. And sixth one, expression of genes to obtain the desired product. तर ह्या 6 स्टेप्स आहेत. आयसोलेशन म्हणजे काय, त्याला आपण काढलं जाईल, तो काढलेला असेल त्याला कट करून त्याच्यामध्ये डिझायर जीन्स कट केला जाईल, तो क्लोनिंग वेक्टरमध्ये इन्सर्ट केला जाईल, तो RDNA टेक्नॉलॉजीच्या मदतीने एका होस्टमध्ये ट्रान्सफर केला जाईल. त्याच्यानंतर ट्रान्सफर केल्यानंतर ती होस्ट सेल काय करेल, त्याला मल्टिप्लाय करतील आणि आफ्टर जनरेशन ते एक्सप्रेस केले जातील. तर ह्या ज्या स्टेप्स असतील ह्या कशा घडून येतात ते आपण बघू. आता इथे एक फिगर दाखवली बघा. इथे काय दाखवलं आहे की हा जो असेल फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज द डोनर ऑर्गॅनिझम. हा काय डोनर आहे. आता डोनर असल्यामुळे काय असेल, आता DNA आपण काय करतो, हा आयसोलेट करतो. आपल्याला जो पाहिजे असेल जीन ऑफ इंटरेस्ट, जो पाहिजे असेल तो जीन्स काय करतो आपण आधी आयसोलेट करतो. आयसोलेशन ऑफ DNA. आयसोलेट केल्यानंतर जो काय डिझायर जीन्स असेल, समजा एवढा जीन्स आपल्याला आवश्यक आहे, हा जीन्स ऑफ इंटरेस्टला आपण कट करतो. कशाच्या मदतीने, विथ द हेल्प ऑफ
रिस्ट्रिक्शन एन्झाईम म्हणून याला काय म्हणतो आपण मॉलिक्युलर सीझर, याला काय म्हणतो आपण मॉलिक्युलर सीझर म्हणतो. आणि त्याच्यानंतर काय होईल, हा जो जीन्स असेल या जीन्सला काय केलं जाईल, परत तो काय डिझायर जीन्स असेल, हा जीन्स ऑफ इंटरेस्टला आपण काय करू की हा जो ई कोला बॅक्टेरिया असेल याचा प्लास्मिड आपण आयसोलेट करणार, त्याला सुद्धा कट केला जाईल. कट केल्यानंतर काय होईल, हा जो कट असेल हा सुद्धा रिस्ट्रिक्शन एन्झाईमने केला जाईल. आणि हा जो ओपन असेल, समजा याला जर आपण कन्सिडर केलं विदाउट दिस पार्ट, दॅट इज कॉल्ड ॲज अ ओपन वेक्टर, याला काय म्हणतो आपण ओपन वेक्टर. मग हा ओपन वेक्टर्समध्ये काय असेल, हा जो डिझायर जीन जो असेल याला कंबाईन केलं जाईल, याला काय केलं जाईल कंबाईन केलं जाईल. आणि दोघां मिळून हे काय तयार होतील, एक रिकॉम्बिनंट DNA तयार होईल. मग आता काय असेल, हा असेल प्लास्मिड आणि हा असेल आपला डिझायर जीन. मग असा जो डिझायर जीन असेल आपण काय करणार, या ई कोलाई मध्ये इंट्रोड्यूस करणार आणि याच्या नंबर ऑफ कॉपीज आपण तयार करणार, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्लोन ऑफ अ सेल्स. तर ही एंटायर प्रोसेस हे रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीमध्ये वापरली जाते. तर याच्यामध्ये काय असेल, एक डोनर असेल आणि एक व्हेकल, आपण त्याला प्लास्मिड वेक्टर म्हणतो, म्हणून याला आपण म्हणतो व्हेकल DNA. म्हणजे हा काय केला जाईल, हा व्हेकल ट्रान्सपोर्ट करण्याचं काम करतो. तर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही जी जॉईनिंग असेल याला आपण वापरतो, दॅट इज कॉल्ड ॲज अ DNA लायगेज. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा कशासारखा काम करतो, हा ग्लू सारखा काम करतो. म्हणजे हा एक DNA असेल आणि हा डिझायर जीन असेल, यांना जॉईंट करण्याचं काम हा DNA लायगेज करतो. आणि हा तयार झालेला आपण मग काय करतो, हा रिकॉम्बिनंट DNA प्लास्मिड जो असेल तो आपण ई कोलायमध्ये इंट्रोड्यूस करून त्यांना पुढे आपण ट्रान्सफर केले जाते. तर आता याच्या नंबर ऑफ स्टेप्स आहेत, त्या कशा आहेत ते आपण बघू. तर याच्या आधी जर आपण एक व्हिडिओज बघितला तर एक व्यवस्थित आपल्याला आयडियोलॉजी याच्यामध्ये येईल. तर जो आपण व्हिडिओज बघू आणि मग तुम्हाला मी त्या स्टेप्स ज्या असतील त्या नंबर ऑफ स्टेप्स एक्सप्लेन करतो. Recombinant DNA technology is a technique in which a fragment of DNA from a donor cell or organism is isolated and then inserted into the DNA of another cell or organism. This allows scientists to introduce a new characteristic into an organism by inserting a new gene into it. Recombinant DNA technology involves 4 major steps. Firstly, a DNA fragment containing the gene of interest is obtained from a donor cell. Secondly, a suitable plasmid is obtained from a bacterium. Plasmids are commonly used as vectors to transfer the gene of interest into a host cell for expression. Thirdly, the DNA fragment containing the gene of interest is cut using an enzyme called restriction enzyme. This enzyme acts like scissors. It recognizes a specific base sequence and cuts the DNA at a specific point. On the other hand, the same restriction enzyme is used to cut open the plasmid. Lastly, the DNA fragment containing the gene of interest is inserted into the open plasmid with the help of another enzyme called DNA ligase. This enzyme acts like glue. It catalyzes the joining of the DNA fragment and the plasmid. A recombinant plasmid is finally formed. This recombinant plasmid can then be introduced into a host cell for different purposes, such as producing proteins of other species like human insulin, or producing genetically modified organisms that possess new characteristics. तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक डिटेल स्टडी आपण केला, दॅट इज द
आयसोलेशन कसं केलं जाईल DNAचं, त्याच्यानंतर ते कसे ट्रान्सफर केलं जाईल. तर आता ह्या ज्या स्टेप्स असतील तिथे 4 स्टेप दाखवल्या, इथे 6 आहे. आपण काय केलं थोडं त्याला इलॉबरेट्स केले आहेत, ते आपण बघू. आणि आता स्टेप्स नंबर 1 बघा, दॅट इज द आयसोलेशन ऑफ DNA जीन्स फ्रॉम द डोनर ऑर्गॅनिझम. जो काय डोनर असेल, आता आपण बघितलं तर हा डोनर असेल, ओके. याच्यापासून काय केलं जाईल, हा आयसोलेट केला जाईल DNA. द डिझायर जीन्स टू बी क्लोन अँड ऑब्टेन फ्रॉम द डोनर. इनिशियली the cells of the donor organism are seared with the blender and treated with a suitable detergent. म्हणजे काय, त्याला आधी आपण स्ट्रॉलाइज करणार जाईल, त्याला काय केलं जाईल, आधी स्ट्रॉलाइज केलं जाईल, त्याच्यानंतर त्याची कट केलं जाईल. जेनेटिक मटेरियल फ्रॉम द डोनर इज रिमूव्ह, आयसोलेटेड अँड प्युरिफाय बाय युझिंग द सेव्हरल टेक्निक्स. आता ते आपण बघितलं की ते सेल्समधून कसे आयसोलेट केला जाईल. आयसोलेट केल्यानंतर काय केला जाईल, तो जो डिझायर जीन असेल, या डिझायर जीन्सला आपण काय करतो, इथून कट करतो विथ द हेल्प ऑफ रिस्ट्रिक्शन एन्झाईम. मला काय त्या टेक्निक वापरल्या जातात. आयसोलेटेड DNA कॅन बी स्पूल्ड ऑन द ग्लास रॉड. ते आता ग्लास रॉडच्या मध्ये आपण ते केले जातं. आयसोलेटेड प्युरिफाईड DNA इज देन क्लीव बाय युझिंग द रिस्ट्रिक्शन एन्झाईम, पर्टिक्युलरली रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. कोणता एन्झाईम असेल तर रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज. आता याला एंडोन्यूक्लियस का म्हणतो, यामध्ये जो क्रोमोझोम असेल याला आपण इंटरनली कट करतो, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ इंडोन्यूक्लियस. बरोबर. इंडो म्हणजे काय, इनसाइडला, आणि एक असतो त्याला म्हणतो आपण एक्झोन्यूक्लियस. तो काय करेल, हा एंडला कट करतो, म्हणजे हा एंडला कट करेल, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज एक्झोन्यूक्लियस. नेक्स्ट स्टेप्स, these enzymes cleave DNA at the specific site that is called as restriction site. आता ही जी स्पेसिफिक साईट असेल, कुठेही कट करेल का, तो नाही. जो आपल्याला पाहिजे असेल त्या डिझायर जीन्सलाच ते कट केलं जाईल. म्हणजेच काय, एक स्पेसिफिक रेकग्नायझेशन साईट असेल त्याला ब्रेक केलं जाईल. इथे कट करेल का, इथे जर कट केला तर याचा काही फायदा आहे का आपल्याला, नाही. जे काही आपल्याला पाहिजे असेल तो जीन्स असेल तिथेच तो कट केला जाईल, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज रिस्ट्रिक्शन साईट. देअर आर सेव्हरल टाइप्स ऑफ रिस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस, ते आपण बघितलं. क्लीव DNA फ्रॅगमेंट हॅव स्टिकी स्टॅगर एंड और ब्लंट एंड असे दोन असतात. आता समजा याला जर आपण कट केला तर असे ते एंड तयार होतील. बरोबर. हे एंड जे असतील, स्टिकी एंड आणि ब्लंट एंड, असे ते दोन एंड असतील, ते आपण बघू. फॉर क्लिवेज, क्लीव DNA fragment, a fragment containing desired genes is isolated and selected for the cloning. This is called as a foreign DNA or passenger DNA. आता बघा, हा जो आपण DNA असेल त्याला आपण समजा, हा जो डिझायर जीन असेल त्याला आपण काय करतो, आयसोलेट करतो. आयसोलेट केल्यानंतर हा जो DNA तयार होईल त्याला म्हणतो आपण फॉरेन DNA. फॉरेन म्हणजे काय, बाहेरचा असेल. पॅसेंजर म्हणजे काय, तो एक मेसेज घेतो डिझायर जीनचा असेल, दॅट इज. A desired genes can also be obtained directly from the genomic library or cDNA library. आता genomic library काय असेल ते आपण बघू. जीन लायब्ररी म्हणजे काय ते आपण बघू. It is a collection of different DNA sequence from an organism where each sequence has been cloned into a vector for ease of the purification, storage and analysis. म्हणजे काय, नंबर ऑफ डिफरंट DNA सिक्वेन्स आपण कलेक्ट करतो. बरोबर. लायब्ररीमध्ये कसे नंबर ऑफ बुक्स असतात, आपण त्यांचं कलेक्शन करतो, त्यांचे सेल्स तयार करतो. तसेच इथे काय असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिक्वेन्सचे DNA आपण आयसोलेट करून त्यांना स्टोअर केलं जातं, प्युरिफाय केलं जाईल आणि त्यांच्यावरती ॲनालिसिस केलं जातं. म्हणजे दोन प्रकारचे आहेत. एक असेल त्याला म्हणतो आपण जिनोमिक लायब्ररी. इट इज अ कलेक्शन ऑफ क्लोन दॅट रिप्रेझेंट द कम्प्लीट जिनोम. आता कसे असतील, जिनोमिकमध्ये काय असेल, त्यांच्यामध्ये एक कम्प्लीट जिनोम असेल, म्हणजे ते एक कम्प्लीट स्ट्रक्चर असेल त्या DNAचं, त्याच्यावरती आपण हा स्टडी केला असेल. लक्षात ठेवा, जिनोमिकमध्ये काय असेल, दॅट इज द कम्प्लीट जिनोम. काय असेल, हा कम्प्लीट जिनोमवरती हा स्टडी केला जातो. द जिनोमिक लायब्ररी ऑफ द प्रोकॅरियोटिक्स कॅन बी कन्स्ट्रक्टेड बाय द युझिंग प्लास्मिड वेक्टर. आता प्रोकॅरियोटिक जो असेल, हा प्लास्मिड वेक्टरच्या मदतीने तो कन्स्ट्रक्ट केला जाईल. आणि इट इज बिकॉज प्रोकॅरियोटिक जिनोम डज नॉट कंटेन रिपिटेटिव्ह DNA. आता प्रोकॅरियोटिक्समध्ये रिपिटेटिव्ह DNA नसतात. रिपिटेटिव्ह DNA म्हणजे काय, त्याच ज्या सिक्वेन्स असतील त्या परत परत येणार नाही, ह्या सिंगल असतात. म्हणून हा काय करतो, आपण पूर्ण कम्प्लीट जिनोम आपल्याला ठेवावं लागतं. आता समजा काही सेल्समध्ये आपण युकॅरियोटिक्समध्ये बघितलं की ह्या 14 समजा 20 to 30 बेस पेअर्स आहेत.
याच परत काय होतील, पुढे थोड्या इंटरव्हलने काय होतील, त्या रिपीट होतील. बरोबर, म्हणजेच हा काय झाला, हा रिपिटेटिव्ह DNA झाला. तसा ह्या प्रोकॅरियोटिक्समध्ये नसतो, हा एक कम्प्लीट जिनोम असतो, याच्यामध्ये रिपिटेशन होत नाही, म्हणून हा आपल्याला कम्प्लीट जिनोम हा स्टोअर करावा लागतो. हा कशामध्ये असेल, जिनोमिक लायब्ररीमध्ये. आता cDNA लायब्ररी ऑफ कॉम्प्लिमेंटरी DNA मध्ये काय असेल ते आपण बघू. इट इज रिप्रेझेंट लायब्ररी ऑफ युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम ओनली. बघा इथे ओनलीला आपण हायलाइट केले, म्हणजे हा काय असेल, हा युकॅरियोटिक मध्येच दिसेल. आणि मागचा जर आपण बघितला तर हा कशामध्ये दिसेल, हा प्रोकॅरियोटिक मध्येच दिसेल. कारण प्रोकॅरियोटिक्स मध्ये काय असेल, there is no repetitive DNA, but in cDNA or complementary DNA there is presence of the repetitive sequence. So second point, DNA is produced from the isolated mRNA by the reverse transcriptions. कशापासून आयसोलेट केला जाईल तो, mRNA पासून, आणि हा कशापासून असेल, दॅट इज द रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. एक कॉन्सेप्ट आहे बघा, सेंट्रल डोग्मा ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी. काय असेल, DNA पासून काय तयार केला जातो, RNA तयार केला जातो, आणि RNA पासून मग प्रोटीन सिंथेसिस हे तयार केलं जातं. त्याचप्रमाणे हा रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन, याला म्हणतो आपण ट्रान्सक्रिप्शन्स, याला म्हणतो आपण ट्रान्सलेशन्स. ओके, तर हा कॉन्सेप्ट असेल. तर RNA पासून DNA तयार केला जाईल, दॅट इज द रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. आणि DNA जो असेल, आता मग हा DNA इज मेड अप बाय द कॉम्प्लिमेंटरी DNA. बरोबर, मग हा कसा असेल, कॉम्प्लिमेंटरी. कारण RNA काय असतं, तर सिंगल स्टँडर्ड असतात, DNA हे डबल स्टँडर्ड किंवा सिंगल स्टँडर्ड सुद्धा असतात. द लायब्ररी इज कॉल्ड ॲज cDNA लायब्ररी. द eukaryotic DNA genome contain intron, regularity genes, repetitive DNA. Hence, the establishment of genomic library in the eukaryotic is not meaningful. आता इंट्रॉन आणि एक्झॉन असतात बघा. असं जर आपण DNA आयसोलेट केला तर याच्यामध्ये काही जो पॉईंट असतो त्याला म्हणतो आपण इंट्रॉन, काही जे असतील त्यांना म्हणतो आपण एक्झॉन. तर हे इंट्रॉन किंवा एक्झॉन जे असतील आपण हे रिमूव्ह करून याच्यापासून एक स्टँडर्ड असा DNA तयार केला जातो. दॅट इज द रेग्युलॅरिटी ऑफ द जीन्स. आणि याच्यामध्ये काय आहे, रिपिटेटिव्ह सिक्वेन्स असतात. रिपिटेटिव्ह सिक्वेन्स असल्यामुळे काय असेल की हा एवढा स्पेसिफिक एस्टॅब्लिशमेंट याच्यामध्ये होत नाही. आता ही झाली आपली स्टेप नंबर 1. त्याच्यानंतर याच्यावरती बघा, जिनोमिक लायब्ररी आणि cDNA लायब्ररीवरती सिम्पल आन्सर इन 1 सेंटेन्समध्ये क्वेश्चन विचारतात, तर ते आपण या नोट्सच्या माध्यमातून क्लॅरिफाय करू शकतो. स्टेप 2 बघा, इन्सर्शन ऑफ डिझायर फॉरेन जीन इनटू द क्लोनिंग व्हेक्टर. आपण काय केलं, आता इकडे लक्ष द्या. आपण काय केलं आहे बघा, इथे जर आपण बघितलं, मागच्या स्लाइड्स आपण बघू, इथे काय केलं आहे बघा, इथे काय होतं की इथपर्यंत आलो आहे. आपण काय केलेलं आहे आता बघा, इथपर्यंत कसे आलेले आहेत आपण, हा डोनर पासून DNA आयसोलेट केला, त्याला आपण काय केलं आहे, कट केलेला आहे. म्हणजे हा जो डिझायर जीन्स असेल आता आपल्याला इन्सर्ट करायचा आहे इनटू द प्लास्मिड्स, ते आपण बघू. Insertion of desired foreign gene into the cloning vector or vehicle DNA. Foreign DNA or passenger DNA is now inserted into a cloning vector or vehicle DNA. आता हा जो desired genes असेल बघा, हा एवढा desired genes असेल, हा समजा असा हा एक desired genes असेल, तो आपल्याला कशामध्ये इंट्रोड्यूस करायचा आहे, इंटू द क्लोनिंग वेक्टर्स. इंटू द क्लोनिंग वेक्टर्स. आता हा क्लोनिंग वेक्टर्स असेल तर मग काय करावं लागेल, आपण बघितलं व्हिडिओमध्ये की हा आधी कट करावा लागेल, त्याच्यानंतर कट केल्यानंतर हा परत इथे इंट्रोड्यूस केला जाईल. तर हीच प्रोसेस आपण आता इथे बघतोय. फॉरेन DNA और पॅसेंजर DNA इज नाउ इन्सर्ट इनटू अ क्लोनिंग वेक्टर और vehicle DNA. The most commonly used cloning vector, that is the PB322. आपण बघितलं की हा फेमस आहे आणि मोस्ट प्रोबॅबली हा वापरला जातो, PB322 of the bacteria, and the bacteriophage viruses like lambda-phage and M13 also useful. Plasmids are isolated from the vector organism, that is bacterium, by using the same restriction enzyme plasmid, that is the vector DNA is cleaved. आपण बघितलं की ज्या याने या समजा हा जो डिझायर जीन्स कट करण्यासाठी जो आपण रिस्ट्रिक्शन एन्झाईम वापरतो, तोच हा प्लास्मिडचा DNA रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. का वापरला जाईल, कारण हे काय असतील की एक स्पेसिफिक रेकग्नायझेशन साईट जी आपण बघितली, रेकग्नायझेशन साईट जी असेल याला आयडेंटिफाय करतील आणि पाहिजे असेल तेवढाच तो कट केला जाईल, म्हणून याला आपण तोच एन्झाईम्स वापरला जातो.
By using enzyme DNA ligase, foreign DNA is inserted into the DNA. आता हा जो डिझायर जीन असेल, हा डिझायर जीन्स आपण काय करतो याच्यामध्ये इंट्रोड्यूस करतो आणि ही जी पेस्टिंग असेल याला चिपकवलं जाईल. मग चिपकवण्यासाठी आपण बघितलं की DNA हा लायगेज जो असेल, हा DNA लायगेज एन्झाईम DNA ग्लूचं काम करतो. DNAला ग्लू करण्यासाठी हा काम करेल, म्हणजे त्याला चिपकवण्यासाठी आपण काम करतो. हे नेहमी लक्षात ठेवतं, याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. DNA लायगेज हा काय करतो, चिपकवण्यासाठी किंवा इन्सर्शनसाठी वापरला जातो. The combination of vector DNA and foreign DNA is now called as a DNA, recombinant DNA of chimeric DNA. The technology is called as rDNA technology. आता समजा आपण हा insert डिझायर जीन असेल, हा काय करणार आपण या प्लास्मिडमध्ये इंट्रोड्यूस करणार. म्हणजेच काय असेल याच्यामध्ये, हा प्लास्मिड असेल आणि हा डिझायर जीन असेल. तर हा जो सॉरी DNA तयार होतो याला म्हणतो आपण रिकॉम्बिनंट और कायमेरिक DNA. ओके, आणि ही जी टेक्निक असेल या इन्सर्शन वगैरे याला म्हणतो आपण रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. म्हणजेच रिकॉम्बिनंट DNA मध्ये काय असेल, प्लास्मिड अँड डिझायर जीन्स. आता काय केलं जाईल, हा जो डिझायर जीन्स असेल, आता मग आपण याला काय करणार, हा जो असेल याला आपण हा जो DNA असेल, हा rDNA जो असेल हा काय केला जाईल, आपण हा DNA आपण होस्ट सेलमध्ये ट्रान्सफर करणार. ओके, आता होस्ट सेलमध्ये याला आपण ट्रान्सफर ऑफ rDNA इंटू द सुटेबल कंपोनंट होस्ट ऑर क्लोनिंग ऑर्गॅनिझम. मग आता काय झालेलं आहे बघा, मागच्या स्टेपमध्ये बघितलं की आपण काय बघितलं की एक प्लास्मिड असेल, त्याच्यामध्ये काय असेल, एक डिझायर जीन्स असेल, दॅट इज द rDNA. This is the plasmid, this one is the desire gene. तर हे आता हा जो असेल आपण काय करणार, एका होस्ट सेलमध्ये ट्रान्सफर करणार. फायनली रिकॉम्बिनंट DNA ट्रान्सफर फॉर द एक्सप्रेशन इन द कॉम्पोटंट होस्ट सेल्स ऑफ सुटेबल क्लोनिंग ऑर्गॅनिझम विच इज युजली अ बॅक्टेरियम. बघा, आपण बॅक्टेरियममध्ये त्याला इंट्रोड्यूस करणं. मग आता हा जर बॅक्टेरियम आपण जर इथे बघितला तर हा इथे इंट्रोड्यूस केला जाईल दिस टाईप. This is the entire process. The host cell take up naked rDNA by process that is the transformation. ही जी प्रोसेस असेल ही rDNA मध्ये पासून तर बॅक्टेरिया सेल्समध्ये जे आपण ट्रान्सफर करतो, दिस इज द ट्रान्सफर वाली प्रोसेस दॅट इज कॉल्ड ॲज ट्रान्सफॉर्मेशन. Incorporate into its own chromosomal DNA which finally express their control by the passenger DNA. नंतर हा काय केला जाईल, या DNA त्याच्यावरती कंट्रोल करेल. द ट्रान्सफर ऑफ rDNA into bacterial cell is assisted by the divalent calcium ions. ओके, कॅल्शियम आयनचा सुद्धा याच्यामध्ये वापर केला जातो. द क्लोनिंग ऑर्गॅनिझम यूज इन अ प्लांट बायोटेक्नॉलॉजी आर द E. coli अँड ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमिफॅसियम आपण बघितलं. The host component which has been taken rDNA is called as a transferred cell. याच्यामध्ये केल्यानंतर याला काय म्हणतो आपण, ट्रान्सफॉर्म्ड सेल्स याला आपण म्हणतो. Foreign DNA can also be transferred directly into the naked cell or protoplasm of the component host cell without using vector. आता प्रोटोप्लास्ट का असेल, आता प्रोटोप्लास्ट जर आपण म्हटलं तर ही जी सेल असेल याच्यामध्ये मॅट्रिक्स सेल्स असतील, काय असतील, त्याच्यानंतर मायटोकॉन्ड्रिया असतील, त्याच्यानंतर याच्यामध्ये गोल्गी कॉम्प्लेक्स असेल. आता हा जो सेल असेल, प्रोटोप्लास्ट म्हणजे काय ते आपण बघू. सेल वॉल ज्याच्यामध्ये नसेल, ओके, म्हणजे हा जर आपण बाहेरचं आवरण जे कवरिंग असेल रिमूव्ह केल्यानंतर काय असेल, इथे नंबर ऑफ सेल ऑर्गॅनिल्स असतील, मॅट्रिक्स असतील, तर हे जे सेक्टर असेल दॅट इज कॉल्ड एज प्रोटोप्लास्ट. ओके, आणि हा प्रोटोप्लास्टचा डायरेक्टली आपण वापर करू शकतो. दिस इज डन बाय युझिंग द टेक्निक लाईक इलेक्ट्रोपोरेशन्स, मायक्रो इंजेक्शन्स, लायफोफेक्शन्स, शॉटगन, अल्ट्रासोनिफिकेशन्स, बायोलिस्टिक्स मेथड्स ETC. आता ह्या नंबर ऑफ मेथड्स आहेत की याच्यानुसार आपण हा जो DNA असेल हा इंट्रोड्यूस करू शकतो, ट्रान्सफर करू शकतो. बट इन द प्लांट बायोटेक्नॉलॉजी द ट्रान्सफॉर्मेशन इज थ्रू TI प्लास्मिड ऑफ ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमिफॅसियन. प्लांट्समध्ये आपण जनरली तो TI प्लास्मिड असेल हा ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमिफॅसियनच्या मदतीनेच केला जातो. स्टेप्स नंबर 4.
सिलेक्शन ऑफ ट्रान्सफर्ड होस्ट सेल, तर म्हणजे आता जे काय सेल असतील ते आपण ट्रान्सफर केलेले आहेत बघा. The transformation process generate a mixed population of the transport recombinant and non-recombinant host cell. For isolation of the recombinant cell from the non-recombinant cell, marker gene of a plasmid vector is employed. आता इथे काय येईल, हे मार्कर जीन्स जे असतात बघा, आपण मार्कर जीन्स याच्यामध्ये पार्टिसिपेट करतील आणि हे काय करतील, अशा नंबर ऑफ कॉपीज याच्या तयार होतील. मग अशा ह्या नंबर ऑफ कॉपीज याच्या तयार होतील. फॉर एक्झाम्पल PVR 322 plasmid vector contains different marker genes, ampicillin resistance genes, tetracycline resistance genes. असे हे जीन्स असतात. ओके, यांना म्हणतो आपण मार्कर जीन. कोणते आहेत, ampicillin and tetracycline. When the PST1 restriction enzyme is used, it's not out ampicillin resistance genes from the plasmid so that recombinant cell become sensitive to ampicillin. आता जे काय आपण होस्ट सेल तयार होते, तर याच्यामध्ये काय असतील, काही ज्या सेल असतील ह्या एम्पिसिलिनला रेजिस्ट करतील. मग अशा वेळेस काय होईल, का जो एम्पिसिलिन सेन्सिटिव्ह असा तो तयार होईल, जो काय वेक्टर्स तयार होईल, जो काय रिकॉम्बिनंट सेल तयार होईल, ही एम्पिसिलिनला कशी असेल, ती सेन्सिटिव्ह असेल. तर हे मार्करच्या मदतीने आपण बघू शकतो. त्याच्यानंतर काय असतील की याच्या नंबर ऑफ स्टेप नंबर 5 द मल्टिप्लिकेशन ऑफ ट्रान्सपोर्ट होस्ट सेल. आता जी काय होस्ट सेल तयार झाली बघा, ती होस्ट सेल कशी तयार झाली आहेत, हा याच्यामध्ये असतील दॅट इज द डिझायर्ड जेन्स विथ द प्लास्मिड अँड हिअर देअर इज अ ई कोलाय. ओके, आता ही जी असेल आता याचा काय केला जाईल, नंबर ऑफ कॉपीज अशा तयार केल्या जातील. नंबर ऑफ कॉपीज ह्या तयार केल्या जाईल, दॅट इज कॉल्ड ॲज अ मल्टिप्लिकेशन. दॅट इज कॉल्ड ॲज अ multiplication. Sorry. In this step, the transport host cell introduced into the fresh culture media. At this stage of the host cells divide and redivide along with the replication of the recombinant carried by them. आता काय होईल, हाच याच्यामध्ये हा डिझायर जीन्स असेल, ही सेम स्ट्रक्चर हे डिवाइड होतील, रिडिवाइड होतील, त्यामधून नंबर ऑफ सेल्स तयार होतील. स्टेप 6 एक्सप्रेशन ऑफ जीन्स टू ऑब्टेन द डिझायर प्रोडक्ट. आता काय असेल, जो आपण डिझायर जीन इंट्रोड्यूस केला आहे त्याच्यापासून जे काही प्रोडक्ट तयार होतील ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. द नेक्स्ट स्टेप्स इन्व्हॉल्व इन द प्रोडक्शन ऑफ अ डिझायर प्रोडक्ट लाईक अल्कोहोल, एन्झाईम, अँटीबायोटिक. जे काय आपल्याला डिझायर जीन्स असेल, जो काही इंट्रोड्यूस केला आहे त्याच्यापासून आपण प्रोडक्टसुद्धा जो फायनली वापर करू शकतो. फायनली द डिझायर प्रोडक्ट इज सेपरेटेड अँड प्युरिफाईड थ्रू द डाऊनस्ट्रीम प्रोसेसिंग युझिंग द सुटेबल बायोरिएक्टर्स. डाऊनस्ट्रीम आणि अपस्ट्रीम असे हे बायोरिएक्टर्समध्ये दोन पॅटर्न असतात, तेही आपण पुढे बघू. आता CCMB बघा, CCMB काय असेल, तर CCMBचा जर लॉंग फॉर्म तुम्ही बघितला, दॅट इज द सेंटर फॉर द सेल्युलर अँड मॉलिक्युलर बायोलॉजी. इट इज लोकेटेड इन हैदराबाद. इट इज द प्रीमियर रिसर्च ऑर्गनायझेशन आहेत. प्रीमियर रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इथे रिसर्च केले जातात. सेंटर फॉर द सेल्युलर अँड मॉलिक्युलर बायोलॉजी. DNA फिंगरप्रिंटिंग असेल, मॉलिक्युलर अप्रोचेस इन ॲनिमल ब्रीडिंग. तर हे याच्यामध्ये कोणतं वर्क केलं जाईल, DNA फिंगरप्रिंट्स अँड मॉलिक्युलर अप्रोचेस. इट प्रमोट द सेंट्रलाइज नॅशनल फॅसिलिटीज फॉर द न्यू अँड मॉडर्न टेक्निक. याच्यामध्ये वेगवेगळ्या टेक्निक आणि मॉडर्न टेक्निकचा वापर आपण ह्या नेशनसाठी केला जातो. तर हा एक एंटायर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपण ह्या स्टेप्स बघितलेत. टोटल 6 स्टेप्स आहेत. आयसोलेशन ऑफ DNA, त्याच्यानंतर आयसोलेट केल्यानंतर त्याला आपण इन्सर्ट करतो, इन्सर्ट केल्यानंतर त्याला ट्रान्सफर केलं जाईल, ट्रान्सफर केल्यानंतर त्या होस्ट सेलमध्ये त्यांचे मल्टिप्लिकेशन केलं जाईल आणि जे काय आपल्याला डिझायर जीन्स आपण इंट्रोड्यूस केलं आहे त्याचं एक्सप्रेशन, त्याच्यापासून जे डिझायर प्रोडक्ट असतील ते तयार होत की नाही ते आपण सुद्धा याच्यामध्ये बघतो. या माध्यमातून, या डायग्रामच्या माध्यमातून आपल्याला कळेल. आणि त्याच्यानंतर आपण एक व्हिडिओज पण बघितल्या, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला हा एंटायर स्टेप्सचा आपल्याला दिसेल. तरी ही जे असेल दॅट इज कॉल्ड ॲज अ RDNA टेक्नॉलॉजी स्टेप्स. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल, पण एकाच व्हिडिओजमध्ये हे कंप्लीट करणं आवश्यक होतं, कारण नंबर ऑफ स्टेप्स होत्या आणि त्या एकाच व्हिडिओजमध्ये तुम्हाला जर नाही बसल्या असत्या तर मग काय झालं असतं की ते अर्धा पार्ट तुम्हाला समजला नसतं. म्हणून आपण एका व्हिडिओमध्ये केला आहे. थोडा व्हिडिओ लेंदी झालेला आहे, पण व्यवस्थित जर तुम्ही ऑब्झर्व केला तर तुम्हाला इझिली अंडरस्टँड होईल. तर इथे आपण हे संपवू आणि उद्याच्या लेक्चर्सला जे असेल ते आपण नेक्स्ट घेणार, दॅट इज द ॲप्लिकेशन ऑफ अ बायोटेक्नॉलॉजी. वेगवेगळ्या फील्डमध्ये हे बायोटेक्नॉलॉजीचा वापर कसा केला जातो तो आपण बघू. ओके.
Bye.